सोने फसवणूक प्रकरणी जत पोलीस ठाण्याकडील 3 पोलीस कर्मचारी निलंबित, कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका, जिल्हा पोलीस प्रमुखांची कारवाई। आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा। अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राइम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल। मग निश्चिंत रहा, गुणवत्ता, ससोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1 ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप। शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच। मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एसटी स्टँड नजीक, आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध। गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा। कस्टमचं सोनं कमी दरात देतो असं सांगून आंध्र प्रदेश इथल्या एका कारागिराला 26,50,000 गंडा घालण्यात आला। या फसवणूक प्रकरणात आपल्या कर्तव्यात कसूर केल्यानं 3 वादग्रस्त पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे। जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर बसवराज तेली यांनी ही कारवाई केली आहे। यापूर्वी 5 जणांवर जत पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे। यानंतर पोलिसांवर झालेल्या कारवाईनं मोठी खळबळ उडाली आहे। जत पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई समीर जबरदस्त मुल्ला, विजय मच्छिंद्र नरळे आणि पोलीस हवालदार महादेव तुळशीराम धुमाळ असं निलंबन झालेल्या पोलिसांची नावं आहेत। सोने प्रकरणात आणखी फसवणूक झाली असल्यास संपर्क साधावा, सुनील साळुंखे यांचं आवाहन। जत इथं स्वस्तात सोनं देतो म्हणून 5 जणांनी एका सुवर्णकाराला गंडा घातल्याची घटना घडली होती। यात 26,50,000 फसवणूक झाली आहे। या अनुषंगानं चौघांना 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे। यातील आरोपी मेहबूब जातगार आणि दर्याप्पा हविदान मिस्त्री या दोघांना गुरुवारी अटक केली आहे। मेहबूब जातगार यांनी अशा प्रकारे आणखी कोणाची फसवणूक केली असल्यास तात्काळ उपविभागीय पोलीस कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी केलं आहे।